Okay, today we discuss about the fifth chapter, that is about the food and starch industry. In the food and starch industry, therefore, we have to discuss the different points into these two industries, such as food industry and the starch industry. In food industry, therefore, we have to discuss the first point, that is about the introduction of the food and starch industry. Second is food processing. Food processing industry, such as the nutritive accept of the food industry. Nextly is causes of the food spoilage, such as the deterioration of the food. Then the factor of the food industry म्हणजे फूड स्पॉइलेज इंडस्ट्री. म्हणजे एक प्रकारे काय की वेगवेगळ्या प्रकारचे जे पॉईंट्स आहेत तर त्या पॉईंट्सनुसार आपण काय हे करणार आहे की फूड इंडस्ट्रीला एक्सप्लेन करणार आहे. त्याच पद्धतीने स्टार्च इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंट्स आपल्याला पाहिजे. तर त्याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे की प्रोडक्शन ऑफ द स्टार्च, केमिस्ट्री ऑफ द स्टार्चची केमिस्ट्री काय आहे, त्याच पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने स्टार्चचं प्रोडक्शन करणार आहे, त्याच पद्धतीने स्टार्च ऑफ द स्लरीज, तुम्ही स्लरी कशी तयार करणार आहे. तर या पद्धतीने असे वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टार्च आहे तर त्या स्टार्चचा आपल्याला स्टडी या स्टार्च इंडस्ट्रीमध्ये करायचा आहे. दिस इज ऑल अबाउट दी फूड अँड स्टार्च इंडस्ट्री. हे संपूर्णपणे काय झालं तुमचं फूड अँड स्टार्च इंडस्ट्री. Therefore, the introduction of this food and starch industry. Introduction of the food and starch industry. The food and starch industry. Therefore, the protein, fats, carbohydrates are the main constituent of the foods. म्हणजे एक प्रकारे काय आहे की तुम्हाला फूड पासून तीन मेन कन्स्टिट्यूएंट भेटतात. एक आहे प्रोटीन, दुसरं आहे फॅट्स, तिसरं आहे कार्बोहायड्रेट्स. म्हणजे प्रोटीन, फॅट्स अँड कार्बोहायड्रेट्स आर द मेन कन्स्टिट्यूएंट ऑफ द फूड. म्हणजे तुमच्या फूडचे जे मेन कन्स्टिट्यूएंट आहे तर ते मेन कन्स्टिट्यूएंट कोणकोणते? प्रोटीन, फॅट्स अँड कार्बोहायड्रेट्स. हे तीन काय आहे तुमचे मेन कन्स्टिट्यूएंट ऑफ द फूड. ओके, दे आर ऑल डायजेस्टेड बाय दी सेल्स अँड ऑर्गॅनिझम्स. म्हणजे एक प्रकारे काय आहे की तुमचे जे मेन कन्स्टिट्यूएंट आहे तर ते मेन कन्स्टिट्यूएंट तुमच्या बॉडी फंक्शनमध्ये जे सेल्स आणि ऑर्गॅनिझम असतात तर ते सेल्स आणि ऑर्गॅनिझम काय करतात की प्रोटीन, फॅट्स अँड कार्बोहायड्रेट्स हे जे मेन कन्स्टिट्यूएंट आहे तर ते ह्या मेन कन्स्टिट्यूएंटला एक प्रकारे डायजेस्ट करण्याचं काम करतात अँड आर कन्व्हर्टेड बॅक टू दिअर मोनोमर्स. आणि डायजेस्टेड केल्यानंतर जो प्रोडक्ट डायजेस्टेड केल्यानंतर त्याचं कन्व्हर्जन पुन्हा कशामध्ये होईल? मोनोमर्समध्ये होईल. कशामध्ये होणार? पुन्हा मोनोमर्स म्हणजे काय की दिस मोनोमर्स आर देन युज्ड बिल्डिंग ब्लॉक फॉर न्यू मॉलिक्युलर स्ट्रक्चर. म्हणजे एक प्रकारे काय की मोनोमर्सचा यूज कशासाठी करतो की एक दुसरा मॉलिक्युलर स्ट्रक्चर बरोबर कंबायनेशनसाठी आपण मोनोमरचा काय करतो? यूज करतो. तर तुम्हाला पॉलिमर इंडस्ट्री सेकंड टर्मला जे पॉलिमर इंडस्ट्री तर त्या पॉलिमर इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला मोनोमरची डेफिनेशन दिली की मोनोमरची डेफिनेशन म्हणजे काय की नंबर ऑफ मॉलिक्यूल जॉईन टुगेदर फॉर्म दी पॉलिमर्स. म्हणजे एकमेकांमध्ये दोन मोनोमर जर जॉईन झाले तर तुम्हाला काय फॉर्म होणार आहे? पॉलिमर्स. त्याच पद्धतीने या पॉईंटमध्ये सुद्धा त्यांनी तेच सांगितलं आहे की दिस मोनोमर्स आर देन युज्ड ॲज बिल्डिंग ब्लॉक फॉर दी न्यू मॉलिक्युलर स्ट्रक्चर. म्हणजे तुमचं न्यू मॉलिक्युलर स्ट्रक्चर फॉर्म करण्यासाठी तुम्ही मोनोमरचा काय करतात? यूज करतात. ऑर दी सोर्स ऑफ एनर्जी म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये जी सोर्स ऑफ एनर्जी तर ती सोर्स ऑफ एनर्जी तयार करण्याचं काम कोण करतं? मोनोमर्स. ओके, दिस इज द इंट्रोडक्शन ऑफ द फूड अँड स्टार्च इंडस्ट्री. नेक्स्ट पॉईंट इज फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री. पुढचा पॉईंट काय आहे? फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की डिफरंट टाईप्स ऑफ दी फूड प्रोसेसिंग म्हणजे आता वेगवेगळ्या प्रकारच्या फूड प्रोसेसिंग असतात. तर काही फूड प्रोसेसिंग कशा पद्धतीने की तुम्ही आईस्क्रीम जर पाहिलं असेल तर ते आईस्क्रीम एक प्रकारे पॅकेजिंगच्या ह्याच्यात छोट्या बॉक्समध्ये येतं, बरोबर. तर त्या छोट्या बॉक्समध्ये त्या आईस्क्रीमला स्टोअर करण्यासाठी ती जी प्रोसेसिंग होते ती प्रोसेसिंग कशा पद्धतीने होते की पहिल्यांदा जे आईस्क्रीम असतं ते आईस्क्रीम काय असतं की लिक्विड फॉर्ममध्ये असतं आणि त्या लिक्विड फॉर्मला आपण स्टेरिलाइज करून ते कशामध्ये स्टोअर करतो? आईस्क्रीम पॅकमध्ये काय करतो? एका विशिष्ट अशा टेम्परेचरला आणि कंडिशनला काय करतो? स्टोअर करतो. अँड दॅट दिस प्रोसेस इज नोन ॲज फूड प्रोसेसिंग. आणि ही जी प्रोसेस असते तर ह्या प्रोसेसलाच काय म्हणतो आपण? एक प्रकारे फूड प्रोसेसिंग. त्याच पद्धतीने दुसरं एक एक्झाम्पल आहे की
तुम्ही जे मिल्क घेतात पिशवीमध्ये जे मिल्क असतं ते मिल्क एक प्रकारे काय असतं की फूड प्रोसेसिंग नुसारच ते पुढं काय करतो आपण प्रोव्हाइड करतो. फूड प्रोसेसिंग म्हणजे काय की पहिल्यांदी जे मिल्क येतं ते मिल्क आपल्याला गावामधून गाईपासून जे दूध निघतं ते दूध एक प्रकारे स्टोअर केलं जातं. स्टोअर केल्यानंतर नंतर ते वेगवेगळ्या प्रकारच्या डेअरीमध्ये प्रोव्हाइड केलं जातं. डेअरीमध्ये प्रोव्हाइड केल्यानंतर प्रथमतः पहिल्यांदा त्याचं काय होतं पाश्चरायझेशन होतं. पाश्चरायझेशन प्रोसेस कशासाठी करतो की पाश्चरायझेशन प्रोसेस इट इज पाश्चरायझेशन प्रोसेस कशासाठी करतो की तुमच्या मिल्कमध्ये जर बॅक्टेरिया किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम जर असतील तर त्या मायक्रो ऑर्गॅनिझम आणि बॅक्टेरियाला किल करण्याचं काम कोणती प्रोसेस करते पाश्चरायझेशन प्रोसेस. देअरफॉर दिस पाश्चरायझेशन प्रोसेस इज अ फूड प्रोसेसिंग. पाश्चरायझेशन प्रोसेस काय झाली फूड प्रोसेस. ओके. Therefore, we start the first point in the food processing, such as food and the processing industry require the similar type of the instrument or the equipment to that for the other industry. म्हणजे फूड प्रोसेसिंग मध्ये काय की फूड अँड प्रोसेसिंग इंडस्ट्री म्हणजे फूड इंडस्ट्री वेगळी आणि प्रोसेसिंग इंडस्ट्री वेगळी. इट रिक्वायर द सिमिलर टाईप ऑफ इन्स्ट्रुमेंट ऑर दी इक्विपमेंट. म्हणजे एक प्रकारे काय की फूड आणि प्रोसेसिंग इंडस्ट्रीला जे इन्स्ट्रुमेंट आणि इक्विपमेंट असतात ते काय असतात सेम असतात टू दॅट फॉर दी अदर इंडस्ट्री म्हणजे दुसऱ्या इंडस्ट्रीपेक्षा ते काय असतात वेगळे असतात. ओके. दिस इज द फर्स्ट पॉईंट ऑफ द फूड प्रोसेसिंग. सेकंड पॉईंट इज gases, liquid, solid and their various combination must be controlled without decay of the product or damage to equipment. म्हणजे एक प्रकारे काय की गॅसेस लिक्विड आणि सॉलिड तुम्हाला माहिती आहे की दिस इज अ टाईप ऑफ नेचर म्हणजे तुमच्या कंपाऊंडचं जे हे काय असतं टाईप ऑफ नेचर दॅट इज गॅसेस लिक्विड सॉलिड अँड देअर व्हरियस कॉम्बिनेशन म्हणजे या तिघांचं एक प्रकारचं व्हरियस कॉम्बिनेशन. ते व्हरियस कॉम्बिनेशन काय करतं की इट मस्ट बी कंट्रोल विदाउट डिके ऑफ दी प्रोडक्ट म्हणजे तुमच्या प्रोडक्टला कोणत्याही प्रकारचा ऱ्यास न करता ते काय करतं कंट्रोल करतं ऑर डॅमेज टू इक्विपमेंट त्याच पद्धतीने तुमच्या इक्विपमेंटला सुद्धा डॅमेज करत नाही. तर दिस इज द फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री. हे काय आलं तुमच्या फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीचा सेकंड पॉईंट. थर्ड पॉईंट इज क्लिनलीनेस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे क्लिनलीनेस एक प्रकारे काय की इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट इन द फूड इंडस्ट्री. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक फूड इंडस्ट्रीमध्ये एक क्लिनलीनेस काय असते इट इज अ इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दी फूड इंडस्ट्री. जर एक प्रकारे जर क्लिनलीनेस जर नसेल तुमच्या फूड इंडस्ट्रीमुळे तर याच्यामध्ये काय होणार आहे की वेगवेगळ्या प्रकारचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे मायक्रो ऑर्गॅनिझम आणि बॅक्टेरिया हे काय करतात की त्या फूडवर एक प्रकारे स्प्रेड होऊन जातं आणि स्प्रेड झाल्यामुळे काय होतं की एक प्रकारे तुमच्या त्या फूडला डेटोरेट करण्याचं काम कोण करतं बॅक्टेरिया आणि मायक्रो ऑर्गॅनिझम. त्याच्यामुळं तुमच्या फूड इंडस्ट्रीमध्ये क्लिनलीनेस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट इन फूड इंडस्ट्री. त्याच्यामुळे तुमच्या फूड इंडस्ट्रीमध्ये क्लिनलीनेस काय असतं इम्पॉर्टंट. ओके. सेकंडली द मोस्ट इम्पॉर्टंट डेव्हलपमेंट बेसिक टू दी ग्रोथ ऑफ दी फूड इंडस्ट्री इन्क्लूड दी पाश्चरायझेशन. म्हणजे एक प्रकारे काय की फूड इंडस्ट्रीच्या बेसिक ग्रोथमध्ये ती जी मेन इम्पॉर्टंट प्रोसेस असते ती कोणती असते पाश्चरायझेशन प्रोसेस. पाश्चरायझेशन प्रोसेस काय करते की हिटिंग ऑफ मिल्क टू सफिशियंटली किल एनी डिसीजेस जर्म्स इन डेम. म्हणजे तुमच्या दुधामध्ये जर कोणत्या प्रकारचे बॅक्टेरिया किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील तर त्या मायक्रो ऑर्गॅनिझमला किल करण्याचं काम कोण करतं पाश्चरायझेशन प्रोसेस करते. अँड ड्राईंग अँड डिहायड्रेशन डेव्हलपमेंट ऑफ कॅपेबल विथस्टँडिंग द फूड प्रोडक्ट विदाउट अफेक्टिंग देम. त्याच पद्धतीने ड्राईंग प्रोसेस सुद्धा आपण काय करतो यूज करतो. ड्राईंग प्रोसेस कशासाठी यूज करतो काही असे जे प्रोडक्ट्स आहे फूड प्रोडक्ट्स आहे तर त्या फूड प्रोडक्टला आपण काय करतो ड्राय करतो. ड्राय केल्यामुळे काय होतं की त्या फूड प्रोडक्टमध्ये जे बॅक्टेरिया किंवा जर्म्स असतील तर त्या बॅक्टेरिया आणि जर्म्सला किल करण्याचं काम कोण करते ही ड्रायिंग प्रोसेस करते. त्याच पद्धतीने डिहायड्रेशन डेव्हलपमेंट ऑफ मटेरियल कॅपेबल विथस्टँडिंग दी फूड प्रोडक्ट. त्याच पद्धतीने तुमच्या फूड प्रोडक्टमध्ये डिहायड्रेशन वाढवण्यासाठी एक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या मटेरियलचा आपण काय करतो यूज करतो. ते मटेरियल काय करतात विथस्टँडिंग द फूड प्रोडक्ट विदाउट अफेक्टिंग देम. म्हणजे तुमच्या फूड प्रोडक्टला कोणत्याही प्रकारचा अफेक्ट नाही करतात ते काय करतात की फूड प्रोसेसिंग कंटिन्यू करतात. ओके. दिस इज द फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री. हे काय आलं तुमचं फूड प्रोसेसिंग. नेक्स्ट पॉईंट इज न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट ऑफ दी फूड कन्स्टिट्युएंट. आता आपल्याला पाहिजे की तुमच्या फूड कन्स्टिट्युएंटमध्ये कोणकोणते न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट आहे तर त्याच्यामध्ये फर्स्ट आहे फूड सप्लायज
both the energy for all the body's function. म्हणजे एक प्रकारे काय की फूड सप्लायज बोथ द एनर्जी फॉर ऑल दी बॉडी फंक्शन अँड बिल्डिंग ब्लॉक फॉर द ग्रोथ अँड मेंटेनन्स. म्हणजे एक प्रकारे काय की फूड एक प्रकारे काय करतं की इट इज प्रोव्हाइड द एनर्जी फॉर ऑल दी बॉडी फंक्शन. म्हणजे तुमच्या संपूर्णपणे जे बॉडी फंक्शन्स आहेत तर त्या बॉडी फंक्शनला एनर्जी प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं? फूड करतं. जर तुम्ही एक दिवस जर फूड कन्झम्पशन जर नाही केलं तर त्याच्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला एक प्रकारचा अशक्तपणा येतो. अशक्तपणा आल्यामुळे काय होतं की तुमचे जे बॉडी फंक्शन जे वर्किंग जे होतात ते बॉडी फंक्शन वर्क होणार का? नाही. त्याच्यामुळं फूड सप्लायज बोथ दी एनर्जी फॉर ऑल ऑफ दी बॉडी फंक्शन. त्याचमुळे जेव्हा आपण अन्न जेव्हा घेतो तर तेव्हा काय होतं की हे जे फूड असतं ते फूड काय करतं? इट प्रोव्हाइड द एनर्जी टू दी ऑल दी बॉडी फंक्शन. म्हणजे तुमच्या संपूर्ण बॉडी फंक्शनला एनर्जी प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं? फूड करतं. अँड बिल्डिंग ब्लॉक फॉर दी ग्रोथ अँड मेंटेनन्स. त्याच पद्धतीने तुमच्या शरीराची वाढ आणि तुमच्या शरीराची देखभाल करण्याचं काम कोण करतं? फूड करतं. जर तुम्ही अन्नच जर नाही घेतलं तर अन्न घेतल्यामुळे तुमची वाढ होणार आहे का? नाही. त्याच पद्धतीने तुमचं शरीराचं मेंटेनन्स राहणार आहे का? मेंटेनन्स म्हणजे काय की तुमचं ग्रोथनेस किंवा तुमचं शरीर हेल्थी राहणार आहे का? नाही. त्याच्यामुळे फूड काय करतं की फूड इज सप्लायज दी बोथ दी एनर्जी टू दी बॉडी फंक्शन अँड बिल्डिंग ब्लॉक फॉर दी ग्रोथ अँड मेंटेनन्स. म्हणजे तुमच्या शरीराला एनर्जी प्रोव्हाइड करण्याचं काम फूड करतं. त्याच पद्धतीने तुमच्या शरीराची वाढ करण्याचं काम कोण करतं? फूड करतो. त्याच पद्धतीने तुमच्या शरीराचं मेंटेनन्स म्हणजे एक प्रकारे तुमच्या शरीराला हेल्थी ठेवण्याचं काम कोण करतं? फूड करतं. ओके. दिस इज द फर्स्ट न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट. सेकंड न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट सच ॲज व्हॉट द न्यूट्रियंट डू फूड कंटेन अँड व्हॉट इज द ह्युमन रिक्वायरमेंट. म्हणजे एक प्रकारे काय की तुमच्या फूडमध्ये न्यूट्रियंट कोणकोणते कंटेंट करतात. म्हणजे तुमच्या फूडमध्ये कोणकोणते न्यूट्रियंट कंटेंट करतात अँड व्हॉट इज द ह्युमन रिक्वायरमेंट. आणि त्या फूडमधून ह्युमनला कोणकोणते न्यूट्रियंट्स रिक्वायर आहे हे आपल्याला कशामध्ये कळतं? न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट ऑफ फूड कन्स्टिट्युएंट. ओके. दिस इज द सेकंड पॉईंट. थर्ड पॉईंट इज व्हॉट आर दी रिलेटिव्ह स्टॅबिलिटी ऑफ दिस न्यूट्रियंट. म्हणजे एक प्रकारे काय की व्हॉट आर दी रिलेटिव्ह स्टॅबिलिटी ऑफ दिस न्यूट्रियंट अँड हाऊ दे आर अफेक्टेड बाय फूड प्रोसेसिंग. म्हणजे तुमचे जे न्यूट्रियंट जे असते तर त्या न्यूट्रियंटची रिलेटिव्ह स्टॅबिलिटी काय आहे. त्याच पद्धतीने हाऊ दे आर अफेक्टेड बाय दी फूड प्रोसेसिंग. आणि फूड प्रोसेसिंगनुसार ते कशा पद्धतीने अफेक्ट केले जातील. त्याच पद्धतीने स्टोरेज अँड प्रिपरेशन. त्याच पद्धतीने स्टोअर करताना आणि प्रिपरेशन करताना त्या फूडमध्ये जे न्यूट्रियंट्स आहेत तर ते न्यूट्रियंट्स कशा पद्धतीने राहतील. तर हे एक प्रकारे काय आहे तुमचा न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट ऑफ दी फूड कन्स्टिट्युएंट. नेक्स्ट पॉईंट इज कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फॅट्स, विटॅमिन्स अँड मिनरल्स आर दी इम्पॉर्टंट न्यूट्रियंट्स इन फूड. म्हणजे तुमच्या फूडमध्ये त्या फूडमध्ये किती प्रकारचे न्यूट्रियंट्स असतात की कार्बोहायड्रेट्स असतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या शरीराला कार्बोहायड्रेट्ससुद्धा काय असतात? इम्पॉर्टंट असतात. त्याच पद्धतीने प्रोटीन्ससुद्धा इम्पॉर्टंट असतात. फॅट्ससुद्धा इम्पॉर्टंट असतात. विटॅमिन्स वेगवेगळ्या प्रकारचे जे विटॅमिन्स आहे तर ते विटॅमिन्स आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फूडमधून भेटतात. त्याच पद्धतीने अँड दे मिनरल्स वेगवेगळ्या प्रकारचे जे मिनरल्स आहे ते मिनरल्ससुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फूडमधून भेटतं. तर दिस आर दी इम्पॉर्टंट न्यूट्रियंट इन फूड. म्हणजे हे फूडमधले काय इम्पॉर्टंट न्यूट्रियंट सच ॲज कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, विटॅमिन्स अँड मिनरल्स आर दी इम्पॉर्टंट न्यूट्रियंट इन फूड. ओके. This is the nutritive aspect of the food constituent. Last point is food is a fuel which supplies the chemical energy to the body support daily activity. म्हणजे एक प्रकारे काय की तुमचं जे फूड जे असतं ते फूड इज अ फ्युएल. फूड एक प्रकारे काय म्हणून ॲक्ट करतं? फ्युएल म्हणून आपण काय करतो? ॲक्ट करतो. विच इज सप्लायज द केमिकल एनर्जी टू बॉडी सपोर्ट दी डेली ॲक्टिव्हिटी. म्हणजे फूड ॲज अ फ्युएल म्हणून आपण काय करतो? विच सप्लायज द केमिकल एनर्जी. म्हणजे केमिकल एनर्जीला आपण फूड काय करतो? ॲज अ फ्युएल म्हणून सप्लाय करतो. आणि केमिकल एनर्जी टू दी बॉडी सपोर्ट दी डेली ॲक्टिव्हिटी. आणि त्या केमिकल एनर्जीचं प्रोव्हाइड कुठं करतो आपण? बॉडी सपोर्ट टू डेली ॲक्टिव्हिटी. म्हणजे आपली जी डेली ॲक्टिव्हिटी जी असते चालणे, बोलणे,
त्याच पद्धतीने धावणे, ही जी डेली ॲक्टिव्हिटी ही बॉडीची, तर ह्या बॉडीच्या डेली ॲक्टिव्हिटीला सपोर्ट करण्यासाठी फूडला आपण ॲज अ फ्युएल म्हणून काय करतो, यूज करतो. अँड द सिंथेसिस नेसेसरी केमिकल विथिन अँड दी बॉडी. त्याच पद्धतीने तुमच्या बॉडीमध्ये एक प्रकारचं सिंथेसिस होतं. कशाचा? केमिकलचं. का केमिकलचं सिंथेसिस होतं? कारण की तुमचं जे फूड आहे, दिस फूड इज अ सप्लाइज द केमिकल एनर्जी टू दी बॉडी. म्हणजे फूड ॲज अ फ्युएल म्हणून कशाला सप्लाय होतं? केमिकल एनर्जीला. आणि दिस केमिकल एनर्जी टू दी बॉडी सपोर्ट दी डेली ॲक्टिव्हिटी. आणि ही जी केमिकल एनर्जी ही तुमचे जे रोजचं जे बॉडी सपोर्ट डेली ॲक्टिव्हिटी, तर त्या डेली ॲक्टिव्हिटीला सपोर्ट करण्यासाठी केमिकल एनर्जी काय होते? यूज होते. अँड द सिंथेसिस ऑफ नेसेसरी केमिकल विथिन दी बॉडी. आणि तुमच्या बॉडीमध्ये एक प्रकारचं त्या केमिकलचं काय होतं? सिंथेसिस होतं. ओके, दिस इज ऑल अबाउट द न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट ऑफ दी फूड कन्स्टिट्यूएंट. हे संपूर्णपणे काय आले तुमचे न्यूट्रिटिव्ह ॲक्सेप्ट ऑफ फूड कन्स्टिट्यूएंट. ओके, नेक्स्ट पॉईंट इज फूड डेटोरेशन फॅक्टर अँड देअर कंट्रोल. आता डेटोरेशन फॅक्टर म्हणजे काय की एक प्रकारे कुजणे. फूड डेटोरेशन म्हणजे काय? कुजणे, किडणे, यालाच आपण काय म्हणतो? डिटोरेशन. ओके, तर याच्यामध्ये फर्स्ट पॉईंट काय की फूड इज अ रेंडर्ड अनफिट फॉर ह्युमन कन्झम्पशन ड्यू टू केमिकल अँड फिजिकल चेंजिंग टेक्स प्लेस इन. जर तुम्ही एखादं फूड डेटोरेट फूड जर तुम्ही कन्झम्पशन जर केलं, तर कन्झम्पशन केल्यामुळे काय होतं की इट इज रेंडर दी अनफिट फॉर ह्युमन कन्झम्पशन. म्हणजे तुमची जी पचनशक्ती आहे, तर त्या पचनशक्तीला ॲफेक्ट करण्याचं काम कोण करतं? फूड डेटोरेशन फूड करतं. अँड ड्यू टू केमिकल अँड फिजिकल चेंजिंग टेक्स प्लेस इट. आणि याच्यामुळे काय होतं की एक प्रकारे तुमच्या त्या फूडमुळे काय होतं की केमिकल आणि फिजिकल चेंजेस होतात. कशामध्ये? तुमच्या बॉडी फंक्शनमध्ये. ओके, तर दिस इज द फर्स्ट पॉईंट इन द फूड डेटोरेशन फॅक्टर. दिस चेंजेस आर ड्यू टू एअर, हीट, लाईट अँड मॉइश्चर. म्हणजे हे जे केमिकल चेंजेस आणि फिजिकल चेंजेस आहे फूडचे, लक्षात घ्या की फूडचे जे केमिकल चेंजेस आणि फिजिकल चेंजेस जे हे कशामुळे होतात की एअरमुळे होतात, हीटमुळे होतं, लाईटमुळे होतं आणि मॉइश्चरमुळं हे केमिकल आणि फिजिकल चेंजेस होतात. ओके, दिस इज द सेकंड फॅक्टर फॉर द फूड डेटोरेशन फॅक्टर. ओके, नेक्स्ट इज food take the different interval of time to lose their natural appearance through the deterioration. म्हणजे एक प्रकारे काय की तुमचं जे फूड्स आहे, तर दॅट फूड टेक द डिफरंट इंटरवल ऑफ टाइम टू लूज देअर नॅचरल ॲपिअरन्स थ्रू दी डेटोरेशन. म्हणजे फूड डेटोरेशन म्हणजेच काय की एक प्रकारे तुमचं एखादं एक्झाम्पल लाईक तुम्ही पोटॅटोज घ्या. पोटॅटोज काय होतं की हळूहळू ते जे पोटॅटोज आहेत, तर त्या पोटॅटोजला हळूहळू काय होत जातात? बर्ड येत जातात. बर्ड कावर येत जातात? बिकॉज इट इज स्टोअर इन टू दी एअर. जर तुम्ही ते एअरमध्ये जर तसंच जर ठेवलं, तर याच्यामुळे काय होतं की 2 ते 3 दिवसात त्या पोटॅटोजला एक प्रकारचे बर्ड फॉर्म होतात. काय फॉर्म होतात? बर्ड्स. ते बर्ड फॉर्म होतात. तर यालाच काय म्हणतो आपण की फूड टेक द डिफरंट इंटरवल ऑफ टाइम. म्हणजे काही ठराविक कालावधीसाठी जर तुम्ही ते पोटॅटोज हे बाहेर एअरमध्ये जर ठेवलं, तर याच्यामुळे काय होतं की टू लूज देअर नॅचरल ॲपिअरन्स. त्या पोटॅटोचा जो नॅचरल ॲपिअरन्स आहे, तो नॅचरल ॲपिअरन्स काय होतो? लूज होतो. कशामुळे लूज होतो? थ्रू दी डेटोरेशन. म्हणजे फूड डेटोरेशनमुळं त्या पोटॅटोचा जो नॅचरल ॲपिअरन्स आहे, तो नॅचरल ॲपिअरन्स काय होत जातो? लूज होत जातो. तर दिस इज द थर्ड पॉईंट फॉर दी फूड डेटोरेशन फॅक्टर. सेकंड एक्झाम्पल सुद्धा आहे. सेकंड एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की सेकंड एक्झाम्पल सच ॲज ब्रेड्स. आता ब्रेड्स लक्षात घ्या की ब्रेड सुद्धा एक प्रकारचं एक्झाम्पल आहे. कशाचं? फूड डेटोरेशन फॅक्टरचं. फूड डेटोरेशन फॅक्टर्समध्ये काय की एक प्रकारे जर ब्रेड जर घेतलं, तर ब्रेड एक 2 ते 3 दिवस जर एखाद्या वॉर्म कंडिशनला जर तसंच बाहेर जर ठेवलं, तर वॉर्म कंडिशनला बाहेर ठेवल्यामुळे काय होतं की हळूहळू त्या ब्रेडवर एक प्रकारचं फंगस तयार व्हायला सुरुवात होते. काय तयार व्हायला सुरुवात होते? फंगस. ओके, पहिल्यांदी त्या ब्रेडचा जो नॅचरल ॲपिअरन्स जो असतो, तो नॅचरल ॲपिअरन्स एक डिफरंट इंटरवल टाईप जर एक दिवस जर तुम्ही तो ब्रेड तसंच जर बाहेर एअरमध्ये किंवा लाईटमध्ये जर ठेवलं, तर याच्यामुळे काय होतं की त्या ब्रेडचा जो नॅचरल ॲपिअरन्स आहे, तो नॅचरल ॲपिअरन्स काय होत जातो? हळूहळू काही इंटरवल ऑफ टाईम नंतर काय होतं? लूज होत जातो. कशामुळे लूज होतो? थ्रू दी डेटोरेशन. का? कारण की डेटोरेशन फॅक्टरमुळं तुमचं जे ब्रेडचा जो नॅचरल ॲपिअरन्स आहे, तो नॅचरल ॲपिअरन्स काय होत जातो? लूज होत जातो. ओके, दिस इज द
इम्पॉर्टंट, दिस इज द पॉइंट इन दी फूड डेटोरेशन फॅक्टर. हे काय झाले तुमचे फूड डेटोरेशन फॅक्टरचे पॉइंट्स. दिस इज द इंट्रोडक्शन. ओके. इन दिस फूड डेटोरेशन फॅक्टर देअरफॉर 3 कॅटेगरीज. तर फूड डेटोरेशन फॅक्टरमध्ये किती प्रकारच्या कॅटेगरीज आहे? 3 कॅटेगरीज आहे. तर त्याच्यामध्ये फर्स्ट आहे पेरिशेबल फूड, सेकंड इज सेमी पेरिशेबल फूड, थर्ड इज नॉन पेरिशेबल फूड. आता 3 प्रकारचे फूड आहे, पेरिशेबल फूड, semi perishable food and non perishable food. These 3 categories are dependent on the water content, into the food. म्हणजे तुमच्या फूड मध्ये किती प्रमाणात वॉटर कंटेंट आहे, तर त्या वॉटर कंटेंट वर हे तुमचे 3 कॅटेगरीज काय डिपेंडेंट आहे. तर त्याच्यामध्ये फर्स्ट आहे पेरिशेबल फूड. आता पेरिशेबल फूड म्हणजे काय की लक्षात घ्या की इट लाईक द मीट, फिश, मिल्क, मेनी फ्रुट्स अँड व्हेजिटेबल बिगिन टू स्पॉइल इमिजिएटली अनलेस सुटेबली प्रिझर्व्ड. म्हणजे तुम्ही जर बाजारातून एखादे मासे जर आणले, त्याच पद्धतीने दूध जर आणलं, त्याच पद्धतीने काही फळं जर आणली, तर फळं आणल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा काय करतात की त्या संपूर्ण याला पहिल्यांदा पाण्यामध्ये बॉईल करतात. काय करतात? बॉईल करतात. बॉईल करतं म्हणजे काय, एक प्रकारे स्पॉइल करायचं. काय करायचं? स्पॉइल करायचं. गरम पाण्यामध्ये काय करायचं, त्याला एक प्रकारे स्पॉइल करून घ्यायचं इमिजिएटली अनलेस सुटेबली प्रिझर्व, किंवा इमिजिएटली त्याला काय करायचं? प्रिझर्व करायचं. कशामध्ये? फ्रीजमध्ये काय करायचं? प्रिझर्व करायचं. आता हे मीट, फिश, मिल्क यांच्यामुळे तुम्हाला समजलं असेल की यामध्ये वॉटर कंटेंट काय असतं? मॅक्झिमम असतं. काय असतं? मॅक्झिमम असतं. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मिल्क म्हणजे काय की इट इज अ वॉटर कंटेंट इज मॅक्झिमम. त्याच्यामध्ये वॉटर कंटेंट काय असतं? मॅक्झिमम असतं. काही असे जे फ्रुट्स आहे तर त्या फ्रुट्समध्ये सुद्धा वॉटरचं प्रमाण काय असतं? जास्त प्रमाणात असतं. त्याच पद्धतीने मीठ सुद्धा सेम ॲज इट इज. जर तुम्ही जास्त मीठ जे असतं तर ते मीठ आपण लवकरात लवकर काय करतो की पहिल्यांदा बॉईल करून घेतो. बॉईल करतो. बॉईल केल्यानंतर आपण त्याची एक प्रकारे त्याचं एक पुढं प्रोसेसिंग करतो. म्हणजे जेव्हा तुम्ही मीठ आणल्यानंतर पहिल्यांदा त्याचं स्पॉइल इमिजिएटली करतो. स्पॉइल म्हणजे काय की एक प्रकारे बॉईल करतो. कशामध्ये? पाण्यामध्ये बॉईल केल्यानंतरच आपण त्याचा काय करतो? यूज करतो. का? कारण की जर तुम्ही बॉईल न करता जर तसंच जर ठेवलं तर याच्यामुळे काय होतं की तुमच्या त्या मीटमध्ये हळूहळू मायक्रो ऑर्गॅनिझम आणि बॅक्टेरिया काय होतात? तयार होतात. त्याच्यामुळेच आपण काय करतो की बाजारातून जेव्हा तुम्ही मीठ आणतात तर मीठ आणल्यानंतर इमिजिएटली तुम्ही काय करतात? त्याला स्पॉइल करतात. ओके. अँड दुसरं काय की फिश. दुसरं एक्झाम्पल काय आहे? फिश. सेम ॲज इट इज. फिश सुद्धा एक प्रकारे तेच आहे. जर तुम्ही पाण्यातून फिश जर आणली, बाजारातून जर फिश आणल्यानंतर पहिल्यांदा एक प्रकारे काय करतो की पहिल्यांदा त्याला प्रिझर्व करतो, किंवा लगेच त्याला काय करतो की पाण्यामधून बॉईल करून काढतो. त्याच पद्धतीने मिल्क सुद्धा आहे. मिल्कचं सुद्धा काय आहे की इट इज अ वॉटर कंटेंट इज मॅक्झिमम. वॉटर कंटेंट काय असतं त्याच्यामध्ये? मॅक्झिमम असतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण त्या मिल्कला काय करतो? बॉईल करतो. बॉईल केल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे तर ते बॅक्टेरिया आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स काय होतात? किल होतात. किल झाल्यानंतर आपण त्याला काय करतो? फ्रीजमध्ये स्टोअर करतो. ओके. दिस इज द पेरिशेबल फूड्स. यालाच काय म्हणतो आपण? पेरिशेबल फूड. पुन्हा व्यवस्थित लक्षात घ्या की इट लाईक द मीट, फिश, मिल्क, मेनी फ्रुट्स अँड व्हेजिटेबल बिगिन टू स्पॉइल इमिजिएटली अनलेस सुटेबली प्रिझर्व. म्हणजे काही असे जे ठराविक फूड्स जे तर ते फूड लवकरात लवकर काय होतात? खराब होतात. तर त्या फूडला आपण काय म्हणतो? पेरिशेबल फूड. ओके. इन दिस पेरिशेबल फूड द वॉटर कंटेंट इज मॅक्झिमम. तर या पेरिशेबल फूडमध्ये जे वॉटर कंटेंट आहे तर ते वॉटर कंटेंट काय आहे? मॅक्झिमम. ओके. दिस इज द फर्स्ट कॅटेगरी ऑफ द फूड डेटोरेशन फॅक्टर. सेकंड कॅटेगरी इज काय आहे की सेमी पेरिशेबल फूड. सेमी पेरिशेबल फूड. इट इन्क्लूड द एग, ओनियन अँड पोटॅटोज. म्हणजे सेमी पेरिशेबल फूड्समध्ये काय की इट इन्क्लूड द एग, ओनियन्स अँड पोटॅटोज. म्हणजे या सेमी पेरिशेबल फूडमध्ये एग येतं, ओनियन येतं आणि पोटॅटोज येतात. दिस फूड्स. ओके. दे कॅन केप द सेव्हरल वीक्स इन द कूल ड्राय प्लेस. तुम्ही एका ठराविक अशा आठवड्यांपर्यंतच आपण या फूडला काय करू शकते? स्टोअर करू शकते कूल किंवा ड्राय प्लेसला. ओके. या फूडमध्ये कोणकोणते फूड्स येतात? एग्स, ओनियन्स अँड पोटॅटोज.
Hmm? Eggs, onions and potato it include in the semi-perishable food. They can kept for the several week in cool dry place. म्हणजे जास्तीत जास्त 2 ते 3 आठवडे तुम्ही त्या 2 ते 3 आठवडे या फूडला तुम्ही काय करू शकता स्टोर करू शकता. ओके, दिस इज द सेमी पेरिशेबल फूड. इट्स वॉटर कंटेंट इज मिनिमम दॅन दी पेरिशेबल फूड. म्हणजे पेरिशेबल फूड पेक्षा याचं वॉटर कंटेंट काय असतं कमी असतं. ओके, this is the second category of the food deterioration factor. Third category is नॉन पेरिशेबल फूड. आता नॉन पेरिशेबल फूड सगळ्यांना माहिती की इट इज अ लॉंग पिरियड ऑफ टाइम. म्हणजे जास्तीत जास्त कालावधीपर्यंत तुम्ही या फूडला काय करू शकता स्टोअर करू शकता. याच्यामध्ये काय असतं की इट लाईक द सिरियल, पल्सेस, राईस, वीट्स अँड नट्स कॅन बी स्टोअर फॉर लॉंग पिरियड. म्हणजे या संपूर्ण याला आपण जास्तीत जास्त कालावधीपर्यंत काय करू शकतो स्टोअर करू शकतो. ओके, दिस इज द नॉन पेरिशेबल फूड अँड दिस इज द 3 कॅटेगरी ऑफ द फूड डेटोरेशन फॅक्टर. ह्या 3 कॅटेगरी झाल्या कशाच्या फूड डेटोरेशन फॅक्टर. ओके, नेक्स्ट पॉईंट इज कॉजेस ऑफ फूड स्पॉइलेज. आता आपल्याला पुढचा पॉईंट काय पाहायचा आहे की कॉजेस ऑफ फूड स्पॉइलेज दॅट इज कॉल्ड ॲज द डेटोरेशन. स्पॉइलेज मीन्स डेटोरेशन. डेटोरेशन म्हणजे काय की एक प्रकारे तुमच्या फूड जे असतं ते फूड कुजतं किंवा खराब होतं, यालाच काय म्हणतो आपण डेटोरेशन. तर एक कॉजेस ऑफ फूड स्पॉइलेज म्हणजे तुमचे जे फूड स्पॉइलेज, ते फूड स्पॉइलेज होण्याचे फॅक्टर कोणकोणते. तर त्याच्यामध्ये फर्स्ट फॅक्टर आहे बॅक्टेरिया. आता सगळ्यांना माहिती आहे की एखाद्या फूडमध्ये जर बॅक्टेरिया असतील तर बॅक्टेरिया ते काय करतात की तुमच्या त्या फूडला एक प्रकारे डेटोरेट करण्याचं काम कोण करतं बॅक्टेरिया करतं. त्याच्यामध्ये फर्स्ट काय आहे बॅक्टेरिया. बॅक्टेरिया आर द सिंगल सेल ऑर्गॅनिझम दॅट आर एबल टू रिप्रोड्यूस रॅपिडली. आता बॅक्टेरिया एक प्रकारे काय की इट इज अ सिंगल सेल ऑर्गॅनिझम. बॅक्टेरिया काय आहे सिंगल सेल ऑर्गॅनिझम दॅट आर एबल टू रिप्रोड्यूस रॅपिडली. आणि ते लवकरात लवकर पुन्हा काय होतात रॅपिडली रिप्रोड्यूस होतात. एक्झाम्पल लाईक मिल्क. एक्झाम्पल काय आहे मिल्क. मिल्कमध्ये सुद्धा काय आहे की एक प्रकारे जर पहिल्यांदा आपण दुधाची पिशवी आणल्यानंतर काय करतो आपण पहिल्यांदा पाश्चरायझेशन प्रोसेस थ्रू आपण पहिल्यांदा काय करतो दुधाला हीट करतो. काय करतो मिल्कला पातेल्यामध्ये घेऊन काय करतो हीट करतो. हीट केल्यामुळे काय होतं की तुमच्या त्या मिल्कमध्ये जे बॅक्टेरिया असतात तर त्या बॅक्टेरियामध्ये जे मिल्कमध्ये जे बॅक्टेरिया असतात त्या बॅक्टेरियाला किल करण्याचं काम कोणती प्रोसेस करते पाश्चरायझेशन प्रोसेस करते. आणि पाश्चरायझेशन प्रोसेस स्टॉप केल्यानंतर प्रोसेस स्टॉप केल्यानंतर फ्यू आवर्स लेटर म्हणजे काही ठराविक तासानंतर हळूहळू त्या मिल्कमध्ये पुन्हा काय तयार होतात बॅक्टेरिया पुन्हा फॉर्म होतात. ओके, दिस इज द बॅक्टेरिया. दिस इज द बॅक्टेरियाज वर्क फंक्शन. हे तुम्हाला मी कशासाठी सांगतोय की एक्झाम्पल आहे कशाचं बॅक्टेरियाचं. म्हणजे बॅक्टेरिया काही असे जे बॅक्टेरिया असतात ती इट इज हार्मलेस टू दी ह्युमन. म्हणजे काही बॅक्टेरिया हार्मलेस असतात, काही बॅक्टेरिया काय असतात इट इज हार्मफुल. तर याच्यामध्ये मिल्कमध्ये जे बॅक्टेरिया असतात तर ते बॅक्टेरिया काय कसे असतात हार्मलेस असतात बट इट इज डज नॉट हार्मफुल टू दी ह्युमन कन्झम्पशन. म्हणजे तुमच्या ह्युमन कन्झम्पशनवर ते जास्त प्रमाणात हार्मफुल नसतात. तर त्याच्यामुळं हा जो फर्स्ट पॉईंट मी सांगितला बॅक्टेरिया आर दी सिंगल सेल ऑर्गॅनिझम. बॅक्टेरिया काय आहे की सिंगल सेल ऑर्गॅनिझम अँड दॅट आर एबल टू रिप्रोड्यूस रॅपिडली. एक्झाम्पल दिले मी तुम्हाला मिल्कचं काय एक्झाम्पल दिले की कारण बॅक्टेरियाला पहिल्यांदा आपण दूध आणल्यानंतर दुधाला पहिल्यांदा काय करतो हीट करतो. हीट केल्यामुळे काय होतं की तुमच्या त्या दुधामध्ये जे बॅक्टेरिया आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील तर त्या मायक्रो ऑर्गॅनिझम काय होतात किल होतात. किल झाल्यानंतर आपण त्याला काय करतो फ्रीजमध्ये पुन्हा स्टोअर करतो. फ्रीजमध्ये स्टोअर करताना त्या मिल्कमध्ये त्या दुधामध्ये हळूहळू बॅक्टेरिया काय होतात हळूहळू रिप्रोड्यूस होतात. हळूहळू काय होतात ते रिप्रोड्यूस होतात. ओके, दिस इज द एक्झाम्पल ऑफ द बॅक्टेरिया. ओके, दिस आर समटाइम्स हार्मलेस अँड युज्ड इन मेकिंग चीज. म्हणजे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की इट इज अ हार्मलेस ऑर दी हार्मफुल. म्हणजे ह्युमनवर काही असे जे बॅक्टेरिया ते काय होतात की हार्मलेस होतात आणि काही बॅक्टेरिया काय होतात हार्मफुल. तर याच्यामध्ये काही जे बॅक्टेरिया असतात तर दीज आर समटाइम्स हार्मलेस. काही वेळा ते काय होतात हार्मलेस होतात अँड इट इज युज्ड इन मेकिंग द चीज तयार करण्यासाठी सुद्धा आपण बॅक्टेरियाचं काय करतो यूज करतो. त्याच पद्धतीने योग हार्ड सच ॲज द प्रोबायोटिक ड्रिंक हेल्प विच द डायजेशन. म्हणजे डायजेशन पचन संस्थेसाठी जे ड्रिंक्स असतात पचन संस्थेसाठी वेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स आहे. एक्झाम्पल लाईक स्प्राईट, त्याच पद्धतीने सोडा. हे जे ड्रिंक्स आहे
हे ड्रिंक्स काय करतात, इट इज डायजेशन, तुमच्या पचन संस्थेमध्ये एक प्रकारचं इट इज हेल्प टू डायजेशन, म्हणजे तुम्ही जे अन्न खाल्लेले आहे तर या अन्नाला डायजेस्ट करण्याचं काम कोण करतं, हे प्रोबायोटिक ड्रिंक करतात. आणि हे प्रोबायोटिक ड्रिंक कशापासून तयार होतात, योगहार्टपासून. योगहार्ट तयार करण्यामध्ये कशाचा यूज होतो, बॅक्टेरियाचा यूज का होतो, कारण की it is sometimes harmless to the yogurt, and it is sometimes harmless to the human consumption, and therefore it is prepare the yogurt, and this yogurt such as the probiotic drinks, it is help to digestion, म्हणजे डायजेशन करण्यासाठी आपण या प्रोबायोटिक ड्रिंकचा काय करतो, यूज करतो. ओके, दिस इज द फर्स्ट पॉइंट, that is bacteria. Second point is molds. पुढचा पॉइंट काय आहे, molds. They settle on food and grow into visible plants which look like the fluffs. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक्झाम्पल सांगितलं मागं मी कशामध्ये, फूड डेटोरेशन फॅक्टर मध्ये ब्रेडचं काय झालं सांगितलं तुम्हाला एक्झाम्पल. ओके, तर ब्रेड एक प्रकारे काय की दिस ब्रेड इट इज प्रिपेअर्ड बाय द फर्मेंटेशन प्रोसेस. तर हे ब्रेड कशापासून तयार होतं, फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये तयार होतं. पण जेव्हा ते ब्रेड तयार करतो तर त्या ब्रेडमध्ये आपण काय टाकतो, ईस्ट टाकतो, ईस्ट. तर या ईस्टमुळे काय होतं की तुमचा जो ब्रेड आहे तर ते ब्रेड जर तुम्ही एक दिवस असंच एअरमध्ये ठेवलं तर एअरमध्ये ठेवल्यामुळे काय होतं की एक प्रकारे तुमच्या त्या ब्रेडवर हळूहळू काय होतं, फंगस तयार होतं. काय तयार होतं, फंगस. आणि हे फंगस म्हणजेच काय, याला दुसरं नाव काय, मोल्ड्स. त्यालाच काय म्हणतो आपण, मोल्ड्स. ओके, त्यालाच काय म्हणतो, मोल्ड्स. दे सेटल ऑन द फूड अँड ग्रो इन टू व्हिजिबल प्लांट. म्हणजे एक दिवस तुम्ही तो ब्रेड तसंच एअरमध्ये ठेवलं तर याच्यामध्ये काय होतं की तुमचे जे फंगस आहे ते फंगस त्या ब्रेडवर हळूहळू काय होतात, ग्रो होत जातात. आणि व्हिजिबल प्लांट काय होते, हळूहळू त्या ब्रेडवर तयार होते. अँड दॅट लुक लाईक द फ्लप्स, म्हणजे एक कापसा टाईप ते फंगस काय होतं, तयार होतं. कशावर, ब्रेडवर. दे ग्रो ऑन मेनी फूड्स इन्क्लुडिंग ब्रेड, चीज अँड बीट्स. म्हणजे तुम्हाला आता मी सांगितलं की दे ग्रो ऑन मेनी फूड्स, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या फूडवर ते काय होतात, ग्रो होतात. इन्क्लुडिंग ब्रेड, चीज अँड मीट, म्हणजे ब्रेडवर सुद्धा फंगस तयार होतो. त्याच पद्धतीने चीज, तुम्हाला माहिती की चीज तयार करण्यासाठी आपण बॅक्टेरियाचा काय करतो, यूज करतो. त्याच पद्धतीने मीठ सुद्धा मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितले. मीठ मधलं वॉटर कंटेंट जर हळूहळू कमी जर होत गेलं तर याच्यामुळे काय होतं की तुमच्या त्या मीटवर हळूहळू फंगस काय होते, तयार होते. एक्झाम्पल लाईक जर तुम्ही 2-3 दिवस जर आंघोळ नाही केली तर आंघोळ न केल्यामुळे काय होतं की हळूहळू तुमच्या शरीरावर फंगस तयार व्हायला सुरुवात होते. सुरुवात होते, फंगस तयार व्हायला सुरुवात होते. ओके, का फंगस तयार व्हायला सुरुवात होते, कारण की तुमच्या ज्या बॉडी फंक्शन्स आहे, म्हणजे तुमच्या त्या सेल्समध्ये जे वॉटर कंटेंट आहे ते वॉटर कंटेंट हळूहळू काय होत जातं, कमी होत जातं. म्हणजे तुमच्या स्किन मधलं वॉटर कंटेंट ते काय होतं, कमी होत जातं. त्याच्यामुळं तुमच्या शरीरावर हळूहळू काय होतं, फंगस तयार होतं. काय तयार होतं, फंगस. दिस ग्रो इन स्लाइटली इन ऍसिडिक कंडिशन, म्हणजे तुमचं जे फंगस आहे तर ते फंगस स्लाइटली कशामध्ये तयार होतं, ऍसिडिक कंडिशन मध्ये तुमचं फंगस काय होतं, तयार होतं. इट नीड दी मॉइश्चर. फंगसला काय पाहिजे, मॉइश्चर पाहिजे. अँड वॉर्म द टेम्परेचर बिटवीन 20°C to 40°C. म्हणजे जर तुम्ही ब्रेड हे तुमचं जे टेम्परेचर जर असेल, त्या रूमचं जर टेम्परेचर जर 20°C to 40°C असेल तर त्याच्यामध्ये जर ब्रेड तुम्ही जर तसंच ठेवलं तर एक दिवसानंतर त्या ब्रेडवर हळूहळू काय होतं, फंगसची ग्रोथ होते. ओके, दिस इज द मोल्ड्स अँड दिस इज द सेकंड फॅक्टर टू कॉजेस दी फूड स्पॉइलेज. म्हणजे फूड डिटोरेशन होण्यासाठी जे सेकंड फॅक्टर आहे ते सेकंड फॅक्टर कोणतं आहे, मोल्ड्स. ओके, देन थर्ड फॅक्टर इज ईस्ट अँड फूड इंडस्ट्री. आता तुम्हाला मगाशी सांगितलं की ब्रेड तयार करताना आपण काय करतो, ईस्टचा यूज करतो. ओके, आता ईस्ट आर दी सिंगल सेल प्लांट फाउंड इन एअर अँड ऑन दी स्किन ऑफ फ्रूट. म्हणजे ईस्ट एक प्रकारे काय की इट इज अ सिंगल सेल प्लांट. ईस्ट काय, सिंगल सेल प्लांट अँड फाउंड इन द एअर, म्हणजे एअरमध्ये काय होतं, ते फाउंड होतं. अँड ऑन दी स्किन ऑफ फ्रूट, किंवा शुगरी फूड जे असतात तर त्या शुगरी फूडवर
हे ईस्ट काय होतात, ग्रोथ होतात. त्याच पद्धतीने स्किन ऑफ फ्रूट दे ग्रो ऑन दी स्किन ऑफ फ्रूट. म्हणजे तुमचे जे शुगरी फ्रूट जे असतात त्याच्या शुगरी फ्रूटच्या स्किनवर तुमचे ईस्ट काय होतं, तयार होतं. ओके, इट डज दी स्पॉइल द टेस्ट ऑफ दी फूड बट नॉट दी हार्मफुल. म्हणजे तुमच्या त्या फ्रूट जे असतं त्या फ्रूटची टेस्ट एक प्रकारे काय करतं की इट इज अ स्पॉइल, तुमच्या त्या फ्रूटची टेस्ट काय करतं, स्पॉइल करतं. आणि बट नॉट दी हार्मफुल, पण तुम्हाला ते काय नसतं, हार्मफुल असतं. त्याच पद्धतीने फूडच्या बाबतीत सुद्धा त्याच पद्धतीने आहे. इट डज दी स्पॉइल दी टेस्ट ऑफ फूड, म्हणजे तुमच्या फूडची टेस्ट काय करतं, ते स्पॉइल करतं. बट नॉट दी हार्मफुल, पण हार्मफुल होत नाही. ईस्ट ग्रो ऑन शुगरी फूड. ईस्ट कशावर ग्रो होतं, शुगरी फूड्सवर. ईस्ट कशावर ग्रो होतं, शुगरी फूड्सवर. ओके, दिस इज द ईस्ट अँड शुगरी फूड इंडस्ट्री. हे काय आलं तुमचं, ईस्ट अँड फूड इंडस्ट्री. फोर्थ पॉइंट इज मॉइश्चर. फोर्थ पॉइंट काय आहे, मॉइश्चर. देर आर 3 इम्पॉर्टंट कॅटेगरीज ऑफ द फूड. त्या फूडच्या 3 प्रकारच्या कॅटेगरीज. फर्स्ट इज पेरिशेबल, सेमी पेरिशेबल अँड नॉन पेरिशेबल फूड. This appear in different 3 categories is their water content. म्हणजे ह्या ज्या 3 कॅटेगरीज जे पाडलेल्या आहेत, तर these 3 categories is dependent on the water content. म्हणजे प्रत्येक फूड मधल्या वॉटर कंटेंटवर ह्या 3 कॅटेगरी काय असतात, डिपेंडेंट असतात. ओके, दिस इज द फोर्थ पॉइंट, दॅट इज द मॉइश्चर, अँड दिस इज द फोर्थ पॉइंट ऑफ द कॉजेस ऑफ द फूड स्पॉइलेज. नेक्स्ट पॉइंट इज एन्झाइम्स. आता कॉजेस ऑफ फूड स्पॉइलेज मधलं नेक्स्ट पॉइंट काय आहे, एन्झाइम्स. एन्झाइम्स आर द केमिकल कॅटलिस्ट दॅट आर फाउंड इन ऑल दी सेल्स. म्हणजे तुमच्या बॉडी फंक्शनमध्ये संपूर्ण याच्यात जे सेल्स आहे, तर त्या सेल्समध्ये एन्झाइम हा केमिकल कॅटलिस्ट म्हणून काय होतो, फाउंड होतो. ओके, दिस इज द फिफ्थ पॉइंट ऑफ द फूड स्पॉइलेज ऑफ द फूड डेटरेशन. म्हणजे फूड डेटरेशनचा हा काय आला तुमचा फिफ्थ फॅक्टर. लास्ट फॅक्टर इज इन्सेक्ट. लास्ट फॅक्टर काय आहे, इन्सेक्ट. त्याच्यामध्ये 2 टाईप पडतात. फर्स्ट इज अ डायरेक्ट डॅमेज अँड सेकंड इज अ इनडायरेक्ट डॅमेज. आता त्याच्यामध्ये फर्स्ट पाहायचं आहे डायरेक्ट डॅमेज. दे मे कॉज द फूड ग्रेन अँड अदर फ्रूट प्रोडक्ट अनफिट फॉर द ह्युमन कन्झम्पशन बाय इटिंग द केर्नेल. म्हणजे एक प्रकारे काय की डायरेक्ट डॅमेज, इन्सेक्ट डायरेक्ट डॅमेज कसे करतात की दे मे कॉज द फूड ग्रेन. म्हणजे त्या फूड ग्रेन्समध्ये एक प्रकारे काय करतात की हळू त्यांच्यावर जे बॅक्टेरिया असतात किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम असतात तर ते फूड ग्रेनवर प्रोव्हाइड करतात. अँड दी अदर फ्रूट प्रोडक्ट, आणि त्याचप्रमाणे दुसरे जे फूड प्रोडक्ट असतात तर ते काय करतात, अनफिट फॉर दी ह्युमन कन्झम्पशन. म्हणजे माणसाची जी पचनशक्ती आहे तर त्या पचनशक्तीला अनफिट करण्याचं काम कोण करतं, हे डायरेक्ट डॅमेज करतात. म्हणजे डायरेक्ट डॅमेज काय करतात, दे मे कॉज दी फूड ग्रेन्स अँड अदर फूड प्रोडक्ट अनफिट फॉर दी ह्युमन कन्झम्पशन बाय इटिंग दी केर्नेल. जर त्या ह्युमननी ते फूड ग्रेन्स जर खाल्ले, कॉजेस ऑफ फूड ग्रेन्स जर त्यांनी ईट केले, तर याच्यामुळे काय होतं की त्या ह्युमन कन्झम्पशन काय होते, अनफिट होते. म्हणजे त्याची पचनशक्ती काय होते, हळूहळू कमी होत जाते. ओके, दिस इज द डायरेक्ट डॅमेज. आता इनडायरेक्ट डॅमेज पहा की इन्सेक्ट कॅन असिस्ट इन द स्कॅटरिंग ऑफ मोल्ड्स अँड मायक्रो ऑर्गॅनिझम इन्क्लुडिंग हार्मफुल जर्म्स अँड बॅक्टेरिया. म्हणजे एक प्रकारे काय की इन्सेक्ट कॅन असिस्ट द स्कॅटरिंग ऑफ मोल्ड्स. म्हणजे इन्सेक्टवर एक प्रकारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आणि मोल्ड्स, फंगस जे असतात तर ते काय होतात की इट इन्क्लुडिंग हार्मफुल जर्म्स अँड बॅक्टेरिया. म्हणजे बॅक्टेरिया आणि जर्म्सला ते काय करतात, हार्मफुल करतात. ओके, दिस इज ऑल अबाउट द कॉजेस ऑफ फूड स्पॉइलेज ऑब्लिक डेटरेशन. ओके, दिस इज ऑल अबाउट द फूड प्रोसेसिंग, न्यूट्रिटिव्ह ऍस्पेक्ट ऑफ द फूड constituent. त्याच पद्धतीने causes of factor, that is food deterioration factor. Next, food deterioration factor and the spoilage. Food deterioration factor and the spoilage. Okay, this is all about the introduction part of the food industry, and this point we have to discuss in this lecture. Next lecture we have to discuss the food processing. पुढच्या लेक्चरला आपण काय पाहणार आहे, फूड प्रोसेसिंग टेक्निक. ओके, थँक्यू.